हरे कृष्णा, सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 9वा अध्याय राजगुह्य योग याचा अध्ययन करणार आहोत. अध्याय सुरू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते. हरे कृष्णा. मी सर्वांना रिक्वेस्ट करते की तुम्ही म्यूट राहा आणि म्यूट नसाल बॅकग्राऊंड मध्ये आवाज येतो. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण 9वा अध्याय राजगुह्य योग शिकणार आहोत. अध्याय चालू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते, ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही तास दीड तास बसून भगवद्गीता ऐकता, त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली, त्यांनी जर लिहून ठेवली नसती तर आपल्याला ती गीता आज देखील समजली नसती. श्रील प्रभुपादांचे आशीर्वाद घेऊया, त्यांना दंडवत प्रणाम करून आजचा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, कोविड चालू असताना हा उपक्रम चालू केला, आणि त्याचबरोबर प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. आमचे को होस्ट ऍडमिन कुमुद माताजी, कीर्तन करायला येणाऱ्या बायका मुली, टेक्निकल टीम, या सर्वांची मला खूप मदत होते. त्यांची मदत झाली नसती ना तर कदाचित मी हा वर्ग घेऊ शकले नसते, म्हणून त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. हे नरसिंह देव आहे. प्रत्येक संकट जर आपल्यावर आलं, कुठलंही संकट आलं, प्रत्येक संकटावर नरसिंह देवाची आराधना जेव्हा आपण करतो तेव्हा प्रत्येक संकटाचं हरण करणारी देवता म्हणजे नृसिंह देव. त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्रील प्रभुपाद नेहमी सांगायचे की जेव्हा तुमच्यावर कधी संकट येतील तेव्हा तुम्ही इतर देव देवतांकडे जाऊ नका, कृष्णाकडेच जा. मग कृष्णाच्या नरसिंह देव हा जो अवतार आहे याच्याकडे तुम्ही प्रार्थना करा, नरसिंह देवाचा मंत्र म्हणा, नरसिंह देवाचं कवच म्हणा, आणि निश्चितच कृष्ण तुमच्या संकटांचं हरण करेल. आता कुमुद माताजी आलेले आहेत का? नाहीतर मी चालेल. श्लोक क्रम 1. परात्पर भगवान म्हणाले,
माझ्या प्रिय अर्जुना, तू माझा कधीही मत्सर करत नाहीस, म्हणून मी तुला हे परमगुप्त ज्ञान देईन, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखापासून मुक्त होशील. हरे कृष्ण. आता काल आपण बघितलं, कालचा अध्याय अक्षर ब्रह्मयोग, त्याच्यामध्ये प्रथमच अर्जुनानी प्रश्न विचारले. तुम्हाला लक्षात आहे का एखाद दुसरा प्रश्न कोणी सांगू शकेल? बरं, चालेल, मग मी सांगते. काल अर्जुनाचे प्रश्न होते की ब्रह्म म्हणजे काय, प्रकृती म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, अधियज्ञ म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, अधिभूत म्हणजे काय, अधियज्ञ कुठे राहतो, आणि प्रयाणकाले आपण म्हणजे अंतकाळी आपल्याला कृष्णाचं स्मरण कसं राहू शकेल, हे सगळे अर्जुनाचे प्रश्न होते. आणि हे सविस्तर काल या प्रश्नांची उत्तर अर्जुनाने ऐकली. मग आता आज जो अध्याय आहे राजगुह्य योग, यात आणि भक्तीबद्दल आपल्या कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे. आता इतके अध्याय झाले, 7वा अध्याय, 6वा अध्याय, त्यात सुद्धा शेवटी कृष्णाने सांगितलंय सर्व योग्यांमध्ये जो भक्ती योगी असतो तो सर्वात श्रेष्ठ योगी असतो. मग भक्ती योग का करायचा हे आपल्याला माहित पाहिजे. आणि इकडे ते ज्ञान जे आहे गुह्य ज्ञान आज कृष्ण आपल्याला देणार आहे. आता गुह्य म्हणजे काय, सिक्रेट किंवा जे गुपित असतं, जे गुप्त असतं, ते आपण असल्या ज्या सिक्रेट्स असतात ते दुसऱ्यांना सांगत नाही. मग आता इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय मी तुला हे परम गुप्त ज्ञान देणार आहे. का देणार आहे? कारण तू कधीही माझा मत्सर केलेला नाहीस. बघा, आपल्या जर तुम्हाला कृष्णाकडे जायचं असेल तर आपल्या हृदयामध्ये अनेक अनर्थ असतात. तर ती अनर्थ कोणती? 6 अनर्थ असतात बरं का आपल्या हृदयामध्ये. अशी ते मोठमोठे ब्लॉकर्स असतात की आपण कृष्णाकडे जाऊ शकत नाही. काम, क्रोध, लोभ, अहंकार, भ्रम आणि मत्सर. तर पहिले जे 5 मी सांगितले ना, काम, क्रोध, लोभ, अहंकार, भ्रम, याला औषध आहे. जर तुम्हाला मनामध्ये असंख्य इच्छा असतील, खूप काम असेल, तर त्या इच्छा आपण कृष्णाकडे डायव्हर्ट करू शकतो, वळवू शकतो. म्हणजे कोणाला बघा खूप खाण्याची आवड असेल, मला गुलाबजाम पाहिजे, मला इडली पाहिजे, मला पुरणपोळी खायला आवडते, अशी खूप खाण्याची आवड असेल, तर हा माणूस काय करू शकेल की मला खाण्याची आवड आहे, पण मी पहिल्यांदा कृष्ण प्रसाद, मी पहिल्यांदा जे काय करेन ते भोग कृष्णाला दाखवीन आणि कृष्ण प्रसाद म्हणूनच ते ग्रहण करेल. मग एखाद्याला खूप राग असेल, क्रोध असेल, तो काय करू शकेल? हाच क्रोध कृष्णासाठी, चांगल्या कर्मासाठी वळवू शकेल. उदाहरणार्थ आता अर्जुन हा क्षत्रिय आहे. क्षत्रियांमध्ये राग हा अगदी नैसर्गिकरित्या असतोच. मग आता हा राग बाहेर काढायचा आहे तर अर्जुन आता युद्ध करणार आहे. युद्ध करताना राग हा आलाच पाहिजे, नाही तर युद्ध करणार कसा? म्हणून अर्जुन आता राग जो आहे तो कृष्णासाठी डायव्हर्ट करणारे, असं युद्ध करणारे की त्याच्या पुढे कोणीही टिकू शकणार नाहीये. किंवा हनुमानाने पूर्ण लंका जाळली. तर अशा तऱ्हेने कृष्ण सेवेसाठी आपण राग डायव्हर्ट करू शकतो. लोभ, तर काही जणांना खूप लोभ असतो की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, अनेक भौतिक वस्तूंचा लोभ असतो. मग हा लोभ तुम्ही कसा कमी करायचा? तुम्ही कृष्ण कथा ऐकायची, तुम्ही जाणायचं की हे जे आपलं मानव जीवन आहे हे तात्पुरतं आहे, इकडे कुठलीच गोष्ट परमनंट नाही. आणि जर तुम्हाला तरीही लोभ असेल
तर तुम्ही काय करायचं, कृष्णाकडे जायचं, कृष्णाला सांगायचं. जसं ध्रुव महाराज होते, त्यांना काय वाटत होतं, ते लहान होते, की माझ्या पणजोबांपेक्षा सुद्धा मला मोठं राज्य पाहिजे. म्हणून हे जे ध्रुव महाराज होते, ते कृष्णाकडे जाताना ते सकाम कर्मयोगी होते. तर त्यांना इच्छा होती, आपण ते कृष्णाकडे गेले. आणि ज्या वेळेला अ, अ, ध्रुव महाराजांना कृष्णाच्या चतुर्भुज रूपाचं, वासुदेव रूपाचं दर्शन झालं, तेव्हा मात्र ते म्हणाले की मला आता काहीही नकोय, ते मागायचंच विसरले. तर असं आहे, आपण कृष्णाकडे गेल्यावर आपला लोभ जो आहे तो सगळा जातो. अहंकार, आता हा जो तुम्ही 6व्या अध्यायात मी तुम्हाला सांगितला, अल्बर्ट फोर्ड, जो फोर्ड कंपनीचा मालक होता. आता त्याला त्याच्याकडे खूप खूप संपत्ती होती, फोर्ड कंपनीचा मालक. पण तरी त्याला अहंकार होता का? अहंकार नव्हता का? कारण त्यांनी गुरु स्वीकारले होते. अहंकार जर आपल्याला हवा असेल तर असा अहंकार हवा की मी कृष्णाचा भक्त आहे, मी कृष्णाचा सेवक आहे. हनुमानाला जर कोणी विचारलं तुझं नाव काय आहे, हनुमान कधीच सांगणार नाही माझं नाव हनुमान आहे, मी रामदास आहे म्हणून सांगणार. म्हणजे अहंकाराने, गर्वाने सांगणार की मी रामाचा दास आहे. तर असा अहंकार आपल्यामध्ये हवा. आणि जेव्हा आपल्याला समजतं की कृष्ण आपल्या हृदयात राहून, आता 15व्या अध्यायामध्ये आहे की आपल्याला तो स्मरण देतो, विस्मरण देतो, ज्ञान देतो, हे जेव्हा आपल्याला समजतं, तेव्हा आपण कितीही शिकलो असू, कितीही पैसा असू दे, आपल्याला काय समजतं, हे सगळं माझं नाहीये, हे कृष्णाने दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपला अहंकार पूर्णपणे नष्ट होतो. भ्रम, आपण भ्रमात असतो ना, मी हे शरीर आहे. तर भ्रम, जेव्हा तुम्ही ज्ञान मिळवाल तेव्हा हे भ्रमाचं अज्ञान दूर होईल. पण मत्सर याच्यासाठी, या अनर्थासाठी मात्र कुठलंही औषध नाही. तुम्हाला मनातून, हृदयातून मत्सर काढून लांब फेकावा लागतो. आणि जर तुम्ही फेकला नाही तर मात्र आपल्याला कृष्ण प्राप्ती होणार नाही. कृष्ण इकडे स्वतः सांगतो की अर्जुना, तू माझा कधीच मत्सर केला नाहीस, म्हणून मी तुला परमगुप्त ज्ञान देतोय, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखापासून दूर होशील. आता भौतिक अस्तित्वाची दुःख कोणती आहेत, कोण मला सांगेल? आणि पटापट सांगा, हात वर करा. आजचा हा अध्याय जरा मोठा आहे. भौतिक अस्तित्वाची कोणकोणती दुःखे आहेत, कोण सांगू शकेल? सांगा. नाही माहित? बरं, चालेल. तर भौतिक अस्तित्वातली 4 दुःखे आहेत. आपल्याला काय वाटतं भौतिक अस्तित्वातली दुःख म्हणजे कोणती? माझी नोकरी गेली, मला प्रमोशन मिळत नाहीये, माझा घर मालक मला खूप त्रास देतोय, मला मूलबाळ होत नाहीये, माझं लग्न होत नाहीये, माझ्या भावानी मला फसवलं, किंवा हे जी अशी रोजची आपली दुःखे असतात ना, ही जी दुःखे आहेत, ही दुःख आपल्याला वाटतात की हीच मुख्य आपल्या जीवनातली, याच मुख्य समस्या आहेत. पण भौतिक अस्तित्वाची फक्त 4 मुख्य समस्या आहेत: जन्म, मृत्यू, जरा, व्याधी. याच्यासाठी सोल्युशन नाहीये. म्हणजे सोल्युशन आहे, पण सायंटिस्ट किंवा डॉक्टर्स या जन्म, मृत्यू, जरा, व्याधीवर कुठलंही औषध नाहीये. त्याच्यामुळे जी भौतिक अस्तित्वातली दुय्यम दुःखे आहेत ती प्राथमिक होतात किंवा ती मुख्य होतात.
ती कुठले फायनान्शियल प्रॉब्लेम्स, रिलेशनशिप प्रॉब्लेम्स, कोणी कोणाला फसवलं, मला घर घेताना बिल्डरनी फसवलं, किंवा हे जे काय प्रॉब्लेम्स आहेत ना, हे मुख्य होतात, कारण त्याच्यासाठी एक सोल्युशन असतं. तर आता कृष्ण हे जे गुप्त ज्ञान देणार आहे ते आपण ऐकूया. आता याला गुप्त ज्ञान का म्हटलेलं आहे, आणि गुप्त म्हणजे काय? या भौतिक जगामध्ये गुप्त म्हणजे ज्या गोष्टींची लाज वाटते त्या गोष्टी आपण गुप्त ठेवतो. उदाहरणार्थ, तुम्ही जर बॉलिवूडमध्ये नटनट्या बघितल्या असतील तर त्यांचे अनेक अफेअर्स असतात, पण पडद्याच्या समोर मात्र ते असं दाखवतात की मी किती सरळ आहे, माझी छान फॅमिली आहे असं. पण खरं तर असं आपल्याला दिसतं की एका स्त्रीचे, एका पुरुषाचे अनेक अफेअर्स आहेत. तर याला हे ते गुप्त ठेवतात. किंवा पॉलिटिशियन्स काय करतात, त्यांचं आपल्या समोरचं इमेज कसं असतं, मी एकदम सरळ आहे, मी कुठलीही पैशाची अफरातफर करत नाही, मी लोकांना मदत करतो, असं एक ते नेत्याचं इमेज आपल्या समोर ठेवतात. पण खरं काय असतं की त्यांनी अनेक स्कॅम्स केलेले असतात. त्याच्यामुळे या ज्या गोष्टी आहेत या गुपित ठेवल्या जातात, कोणाला सांगितल्या जात नाही. हे भौतिक जगात. पण आध्यात्मिक जगा मधलं जे गुह्य गोष्ट आहे किंवा जे गुपित आहे ते म्हणजे आत्मसाक्षात्कार होणे. ही गोष्ट एकदम गुपित आहे. मग इकडे तर भगवद्गीतेचं ज्ञान किंवा भगवद्गीतेचं पुस्तक बाजारात सगळीकडे अवेलेबल आहे. तुम्हाला हा कोर्स आहे, हा तर फ्री ऑफ चार्ज आहे. मग यात गुपित गोष्ट काय आहे असं का म्हणतोय कृष्ण की राजगुह्य योग किंवा हे गुह्य ज्ञान मी तुला दे, असं का म्हणतोय? कारण जरी हे ज्ञान सर्वांना अवेलेबल आहे आणि तेही मोफत, सर्वांना हे ज्ञान मिळू शकतं, तरी देखील जो कृष्ण भक्त आहे तोच याचं सार ग्रहण करतो आणि त्याप्रमाणे तो आचरण करू शकतो. जे कृष्ण भक्त नाही आहेत ते मात्र हे ज्ञान त्यांच्या हृदयामध्ये साठवू शकत नाहीत. म्हणून या ज्ञानाला म्हटलेलं आहे राजगुह्य ज्ञान किंवा हे परम गुप्त ज्ञान. आता पुढचा श्लोक आपण वाचूया. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. राजविद्या राजगुह्यं पवित्रम इदम उत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुम अव्ययम्. सर्व गोपनीय ज्ञानात अत्यंत गोपनीय असे हे ज्ञान म्हणजे सर्व ज्ञानाचा राजा आहे. हे अत्यंत पवित्र ज्ञान आहे आणि ते अनुभवजन्य प्रत्यक्ष आत्मज्ञान देणारे असल्यामुळे ते धर्माची परिपूर्णता आहे. हे ज्ञान अविनाशी आणि आचरण करण्यास अत्यंत सुखकारक आहे. हरे कृष्ण. आता इकडे बघा, प्रत्येक शब्द हा महत्वाचा आहे. ही राजविद्या आहे. तर या विद्येला, या ज्ञानाला राजविद्या का म्हटलंय? कृष्णाने असं म्हटलं नाही एखादा MD, MS, PhD, LLM झालेला माणूस जो आहे त्याची विद्या म्हणजे राजविद्या आहे, नाही. हे जे आत्मज्ञान कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे त्याला राजविद्या म्हटलंय. का म्हटलंय? कारण एक तर ही विद्या जी आहे ही कायम राहते. बघा, अष्टांग योगामध्ये आपण शिकलो होतो की अर्जुनाने विचारलं होतं, एखादा असफल योगी झाला, अष्टांग योग करता करता त्याला मृत्यू आला, मग पुढे काय होईल? कृष्णाने सांगितलं त्यांनी मिळवलेलं ज्ञान मी जपून ठेवतो आणि पुढच्या जन्मामध्ये जिकडे तो थांबलाय तिथपासून त्याची सुरुवात होते. म्हणजे हे जे ज्ञान आहे हे कायम राहतं.
हे असं नाही की या जन्मापुरतं आहे. आणि त्या उलट भौतिक जगाचं भौतिक जगामधलं ज्या ज्या आपण डिग्र्या घेतो, इंजिनियर, डॉक्टर, एक LLB केलेला माणूस, LLM केलेला माणूस, CA, कुठलाही तुम्ही घ्या, व्यवहारासाठी जे ज्ञान असतं ते कसं असतं, तुमचं शरीर असेपर्यंत सुद्धा ते टिकत नाही. बघा, एखादा शिक्षक असेल आणि तो खूप छान शिकवतोय, क्लासेस घेतो, पण वय वय 75-80 झालं की स्मरणशक्ती कमी होते. एखाद्या डॉक्टरची सुद्धा, CA करणारा सुद्धा, LLB सुद्धा, आणि त्यांच्या व्यवसाय जो आहे तो ते करू शकत नाही, त्यांना बंद करावा लागतो. का? कारण स्मरणामध्ये राहत नाही. तर हे जे ज्ञान आपण या जन्मात जे मिळवतो, भौतिक जगाचं जे ज्ञान आहे ते तुमचं शरीर असेपर्यंत सुद्धा टिकत नाही. पण हे जे आत्मज्ञान आहे हे शरीर संपल्यानंतर सुद्धा तुमच्या बरोबर पुढच्या जन्मात परत येतं. आणि राजविद्या, कारण ज्या मुख्य समस्या आहे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, यापासून तुम्हाला मुक्ती मिळते. परत तुम्हाला जन्म घ्यावा लागत नाही. म्हणून याला राजविद्या म्हटलंय. आता इकडे मी तुम्हाला सांगितलं की हे गुह्य ज्ञान का आहे, राजगुह्य. कारण फक्त जो कृष्णाचा भक्त आहे तोच हे जे गुह्य ज्ञान आहे त्यात तो समजू शकेल, आणि सार जे सार आहे भगवद्गीतेचं तेच तो जो भक्त आहे तो उचलू शकेल. इतर काय म्हणतील की हो छान आहे वगैरे, पण ते त्यांच्या हृदयात हे ज्ञान साठवू शकणार नाही. पवित्र, या ज्ञानाला पवित्र का म्हटलेलं आहे? कारण बघा, आपण कळत न कळत अनेक पाप कर्म करत असतो, त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. मग हे जे ज्ञान आहे हे पवित्र का आहे? कारण तुम्हाला तुमचं जे पाप आहे आणि पापाचे परिणाम जे तुम्हाला भोगावे लागणार आहे ते सर्व भस्मसात होतात. ज्याप्रमाणे एक अग्नीची ठिणगी जर असेल आणि जिकडे वाळलेलं गवत ठेवलेलं आहे, अशा ठिकाणी जर एक ठिणगी पडली तर पूर्ण ते जे गवत आहे ते पूर्ण भस्मसात होईल. त्याचप्रमाणे आपले पण पापाचे परिणाम जे आहेत ते भस्मसात होतात. आता समजा जर एक झाड आहे आणि ते झाड तुम्हाला नकोय आणि ते झाड तुम्ही कापलं, अगदी फांद्या वगैरे सगळं ते झाड कापलं. पण काय होतं, पावसाळा चालू झाला तर तुम्ही बघता परत फांद्या आल्या, परत झाड वाढलेलं आहे. मग तुम्ही आता त्या झाडाची मुळं आहेत म्हणून ते झाड वाढतंय. आता ती मुळं सुद्धा तुम्ही उपटली, मुळं सुद्धा उपटली तर मात्र ते झाड आता पूर्ण गेलं. पण काय तुम्हाला माहित की समजा जर तिकडे त्या मातीमध्ये एखादी बी पडली आणि परत ते झाड आलं, ते बीज पडून झाड आलं, तर मग काय करणार? तर भक्ती ही अशी आहे, कृष्ण भक्ती, की जे पापाचं बीज आहे त्या पापाच्या बीजाचं सुद्धा ते पापाचं बीज सुद्धा जळून जातं. म्हणजे आपण खूपच या पापाच्या प्रतिक्रियेपासून आणि हे पापाचं बीज देखील जळून जातं. म्हणजे आपण पूर्ण कृष्ण भक्तीमध्ये पूर्ण व्यस्त होतो. आता हे जे पापाचं बीज मी तुम्हाला म्हटलं, ते बीज जर झाडाचं जमिनीत पडलं, आता ही जर जमीन असेल, ही सुपीक असेल तर काय होईल? झाड येणारच. पण आपल्यामध्ये कसं होतं, जेव्हा आपण कृष्ण भक्ती करतो तेव्हा आपलं मन, आपल्या हृदयामध्ये पूर्ण वैराग्य येतं ज्ञानाने.
ज्ञानाने वैराग्य येतं. या वैराग्यामुळे जरी पापाचं बीज हृदयात पडलं, मनामध्ये आलं, तरी देखील ते तिकडे फुलू शकत नाही, अंकुरू शकत नाही, त्याचं झाड होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की हे ज्ञान इतकं पवित्र आहे की आपलं पाप तर नष्टच होतं, पापाचे होणारे परिणाम आणि पापाचं बीज देखील ही भक्ती नष्ट करते. मग इकडे काय दिलंय की हे ज्ञान अविनाशी आहे. मी तुम्हाला सांगितलं 4थ्या अध्यायात की हे ज्ञान प्रथम कृष्णाने सूर्यदेव विवस्वानला दिलं होतं. मग विवस्वानाने मनुला, मग इक्ष्वाकू राजांना आणि मग इतरांना हे ज्ञान मिळालं. तर बघा, हे ज्ञान कृष्णाने विवस्वान देवाला दिलं, तर तेव्हा सुद्धा ते योग्य होतं. आणि आता सुद्धा या 20व्या शतकात सुद्धा हे ज्ञान अगदी योग्य आहे. म्हणून हे जे ज्ञान आहे याला आपण म्हणतो हे अविनाशी ज्ञान आहे. आणि हे आचरण करण्यास अगदी सोपं, सुलभ आहे. आणि आचरण करता करता तुम्हाला आनंद सुद्धा मिळतो. म्हणजे असं नाही की बाबा हे ज्ञान चांगलं आहे पण खूप अवघड आहे. जर अवघड असतं तर त्याला राजविद्या म्हटलंच नसतं. की जी विद्या आहे ती ग्रहण करायला सोपी पाहिजे आणि आनंद मिळायला पाहिजे. तर हे जे ज्ञान आहे हे आचरण्यास सोपं तर आहेच, पण तुम्हाला हे आचरण करता करता तुम्हाला आनंद सुद्धा मिळतो. कुमुद माताजी. श्री कृष्णा, हे परंतप अर्जुना, ज्याची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. हरे कृष्णा. आता इकडे अर्जुनाला कृष्ण सांगतोय थांब थांब, आता मी जे काय सांगतोय ते ऐक. कोणीतरी असं म्हणे की नाही, मी बिलकुल मत्सर करत नाही, मी खूप चांगली आहे आणि सर्वांना मदत करते वगैरे. पण जर जो मत्सरी नाहीये त्याची अजिबात कृष्णावर श्रद्धा नसेल तर मग काय होईल? त्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकणार नाही आणि परत तो जन्म मृत्यू या चक्रात अडकेल. आता बघा, तुम्ही भगवद्गीता जेव्हा वाचाल प्रत्येक श्लोक, तर तुम्हाला इतर सुद्धा जर तुम्ही कुठली स्तोत्र म्हणत असाल तर ती सुद्धा चांगली समजतील. आता बघा इकडे त्यांनी काय सांगितलंय की हे पवित्र आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की पापाचं बीज सुद्धा जळून जातं. जर रामरक्षा तुम्ही वाचली असेल, त्यात एक श्लोक आहे, भर्जनम भव बीजानाम अर्जनम सुख संपदाम तर्जनम यमदूतानाम राम रामेति गर्जनम. भर्जनम भव बीजानाम म्हणजे जे भवाचं बीज आहे तेच ही भक्ती जाळून टाकते. म्हणजे जन्म मृत्यू आपल्याला परत मिळत नाही, त्या चक्रातून आपली सुटका होते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठाई आहेत, परंतु मी त्याच्या ठाई नाही. हा, ओके. आता पुढचे श्लोक. येस. अनुवाद. तरीही सर्व श्रेष्ठ पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे हे योग ऐश्वर्य पा, जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतःच सर्व सृष्टीचे उगम स्थान आहे. जसा प्रबळ वारा सर्वत्र वाहतो, नेहमी आकाशात विसावतो, त्याच प्रकारे सर्व प्राणी माझ्यामध्ये. तर आता हे जे तुम्ही ऐकताय, मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे.
सर्व जीव माझ्या ठाई आहे, परंतु मी त्यांच्या ठाई नाही. हे दोन्ही ही विपरीत विधाने आहेत, एकदम ऑपोजिट्स आहेत हे. आता त्याच्यानंतर इकडे सुद्धा तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाही. माझे हे योग ऐश्वर्य पहा, जरी सर्व जीवांचा पालन पोषण करता आणि सर्व व्यापी मी आहे, तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. म्हणजे दोन एकदम ऑपोजिट्स विपरीत विधाने कृष्ण इकडे करत आहे. मग हे जे तत्व आहे त्याला काय म्हणतात? अचिंत्य भेदाभेद तत्व. तत्व अचिंत्य, तुम्हाला चिंतन करू शकत नाही, भेद अभेद असं अचिंत्य भेदाभेद तत्व. तर हे समजायला अवघड आहे. आणि जेव्हा आपण शुद्ध भक्त होतो तेव्हा तत्वतः कृष्ण काय सांगतोय आपल्याला, आपण ते समजू शकतो. आता इकडे कृष्णाने सांगितलेलं आहे की जरी मी सर्व जीवांचा पालन करता आहे, सर्व व्यापी आहे, तरी मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. आता बघा, कृष्ण हा कुठे आहे? जो त्याचं श्याम सुंदर रूप, जो त्याचा ओरिजिनल फॉर्म आहे, मूळ रूप आहे, तो गोलोक वृंदावनामध्ये आहे. तो गोलोक वृंदावन कधीच सोडत नाही. मग जेव्हा कृष्ण हे जग तयार करतो तेव्हा प्रथम त्याचा विस्तार होतो बलराम रूपामध्ये, बलरामाचा विस्तार होतो संकर्षण रूपामध्ये, संकर्षणाचा विस्तार होतो महाविष्णू मध्ये, महाविष्णूचा विस्तार होतो गर्भोदक्षाय विष्णू मध्ये, आणि गर्भोदक्षाय विष्णूचा विस्तार होतो क्षीरोदक्षाय विष्णू मध्ये. आणि हा क्षीरोदक्षाय विष्णू आपल्या हृदयामध्ये परमात्मा म्हणून स्थित असतो. क्षीरोदक्षाय विष्णू हा कृष्णाचाच विस्तार आहे, जो आपल्या बरोबर सदैव असतो. तरी पण मूळ जे कृष्णाचं श्याम सुंदर रूप आहे किंवा मूळ कृष्ण, ज्याला 2 हात आहेत, ज्याच्या डोक्यावर मोराचं पीस आहे, हातात बासरी आहे, तो कुठे आहे? तो गोलोक वृंदावनामध्येच आहे. तर हे जे आहे, ही परस्पर विधाने जी आहेत ती विपरीत आहे आणि ती आपल्याला समजायला जरा वेळ लागतो. जेव्हा आपण आपली भक्ती वाढते, आपण अनेक पुस्तकं वाचतो, तेव्हा हळूहळू आपल्याला या गोष्टी समजायला लागतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. भौतिक सृष्टी, संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच ती पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेने शेवटी तिचा प्रलय होतो. हे धनंजया, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाहीत. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मापासून अनासक्त असतो. हरे कृष्ण. तर आता इकडे हा जो श्लोक आहे, वारा कसा सर्वत्र वाहतो, पण तो आकाशाच्या आतमध्येच असतो, आकाशाच्या बाहेर तो जाऊ शकत नाही. अगदी त्याचप्रमाणे आपण आपला सर्वांचा आश्रय म्हणजे कृष्ण आहे. सगळं चर अचर, जे सजीव आहे, निर्जीव आहे, तर आपल्या सर्वांचा जो आश्रय आहे तो कृष्णच आहे. आपण कृष्णामध्ये आहोत आणि कृष्ण सुद्धा आपल्यामध्ये आहे. तर हे त्यांनी सांगायला वारा आणि आकाश याची तुलना दिलेली आहे. मग इकडे ही जी भौतिक सृष्टी आहे ही कृष्णाच्या इच्छेने पुन्हा पुन्हा व्यक्त होते. म्हणजे बघा, कृष्णाला काही काम करावं लागत नाही, फक्त इच्छेने ही भौतिक सृष्टी निर्माण होते, व्यक्त होते, अव्यक्त होते. आणि मग इकडे पुढे अर्जुनाला कृष्णाने सांगितलंय की त्याला कुठलीच कर्मे बद्ध करू शकत नाही.
तो कसा असतो, तो फक्त साक्षी म्हणून आपल्या हृदयामध्ये असतो आणि त्याला कुठलीही इच्छा नसते. तो साक्षी रूपाने हे सर्व काही बघत असतो. तर बघा, आतापर्यंत आपण काय शिकलो? आपण गुप्त ज्ञान आता इकडे कृष्ण अर्जुनाला देत आहे. तर कुठल्या कुठल्या गुह्य गोष्टी आपण शिकलो, की आपण कधीच कोणाचा मत्सर केला नाही पाहिजे. आणि कृष्ण हा आपल्या हृदयामध्ये स्थित आहे आणि साक्षी म्हणून तो स्थित आहे. आणि कृष्ण जरी आपला पालन करता असेल, जरी तो आपल्यामध्ये असेल, या भौतिक जगामध्ये सर्व व्यापी आहे, तरी देखील तो या भौतिकाचा अंश नाहीये. म्हणजे हे जे परस्पर विपरीत विधाने आहेत, ही आपल्याला आत्ता जरी नाही समजली ना, तरी निश्चितच जसं तुम्ही पुढे पुढे जाल तशी ती समज तुम्हाला येईल. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मयाध्यक्षेण प्रकृतिः सूयते सचराचरम् हेतुनानेन कौन्तेय जगद्विपरिवर्तते. हे कौन्तेया, माझ्या अनेक शक्तीपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करते, सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. हरे कृष्ण. म्हणजे ही जी भौतिक ही जी प्रकृती आहे, त्रिगुणात्मक शक्ती, ही काय करते? कृष्णाच्या ऑर्डर्स जे आहे त्या सर्व ऑर्डर्स कृष्ण जे जे काय तिला सांगतोय त्याचं ती पालन करत आहे. त्याप्रमाणे आपल्या जीवाना ती वेगवेगळी शरीर देत आहे. आणि इकडे म्हणजे जणू काही एखादा रोबोट असेल किंवा एखादा व्हॅक्युम क्लीनर असेल, की जे आपण प्रोग्राम करू शकतो. आणि प्रोग्राम केल्यावर तो रोबोट नाही तर ते व्हॅक्युम क्लीनर घर पूर्ण साफ करतं. त्याचप्रमाणे ही प्रकृती आहे, हिच्यामध्ये कृष्णाने एक प्रोग्राम केलेला आहे आणि त्याप्रमाणे ती काम करत आहे. आपल्याला असं वाटतं की आपला प्रोग्रेस होत आहे, खूप सायंटिफिक प्रोग्रेस, किंवा आता आपण विचार करतो, मी 25 वर्षाचे असताना माझ्याकडे एक स्कूटर होती, आता माझ्याकडे 3 गाड्या आहेत, मोठा फ्लॅट आहे, असं आपण कॅल्क्युलेशन करतो. पण ही जी प्रगती आहे, ही प्रगती नाहीये. उलट तर आपण या भौतिकाच्या जाळ्यामध्ये अडकून आपण जन्म मृत्यू पेक्षा खूप लांब चाललेलो आहोत. तर अशा तऱ्हेने जी प्रकृती आहे किंवा त्रिगुणात्मक शक्ती ही कृष्णाच्या आदेशांचं पालन करत असते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अविजानन्ति मा मूढाः मानुषीं तनुमाश्रितं परं भावम् अजानन्तः मम भूत महेश्वरम. हरे कृष्ण. ओके, सॉरी. हा, जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूचा परमधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाही. हरे कृष्ण. तर आता इकडे कृष्ण जो आहे, आपल्याला आपले जे ब्लॉकर्स आहेत ना, आपण कृष्णाकडे जाऊ शकत नाहीये, पण आपले ब्लॉकर्स आपल्याला माहित पाहिजेत कोणते आहे. जर ते माहित नसले, आपल्यालाच माहित नसेल, तर आपण कृष्णाकडे कसं जाणार? एखादा मुलगा अभ्यास करतोय, पण त्याचा वीकनेस जो आहे तो कुठे आहे हे जर त्याला समजलं नाही तर चांगले मार्क कसे मिळणार? त्याला कोणीतरी सांगायला पाहिजे, किंवा त्याला समजलं पाहिजे की माझं अक्षर चांगलं नाही, किंवा माझे स्पेलिंग मिस्टेक्स खूप होतात, किंवा माझे पाढे आहेत ते इतके चांगले पाठ नाहीये.
त्याला जर समजलं नाही तर तो प्रगती कसा करणार. तसं आपल्याला सुद्धा समजलं पाहिजे की आपले ब्लॉकर्स कुठे आहेत. कृष्णाला तर आपण खूप हवे आहोत म्हणून तो हे या सर्व गोष्टी आपल्याला सांगत आहे. आता इकडे यात आपल्याला श्लोकामध्ये कृष्णाने सांगितलंय की जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. जेव्हा द्वापार युगामध्ये कृष्ण अवतरले तेव्हा दुर्योधन आणि इतर जे कौरव होते ते काय म्हणायचे की हा काही भगवान नाहीये किंवा कृष्ण काही परमेश्वर नाहीये, हा आपल्यासारखाच आहे, त्याच्याकडे मात्र काहीतरी थोडीशी शक्ती जास्त आहे आपल्यापेक्षा. तर ते त्याला मानवच समजायचे. तर अशा लोकांना कृष्णानी मूर्ख असं म्हटलेलं आहे आणि इकडे मूढ हा शब्द वापरलेला आहे संस्कृतमध्ये. तर कृष्ण आहे त्याचं स्वरूप कसं आहे, दिव्य आहे. परत इकडे कृष्णाने सांगितलंय की माझं सुद्धा रूप आहे, मी सुद्धा सगुण आहे. पण ही जी लोक आहेत जे मूर्ख आहेत ते मात्र मला मानवच समजतात आणि माझं दिव्य स्वरूप जे आहे ते जाणू शकत नाही. म्हणजे कृष्णाचं दिव्य स्वरूप म्हणजे काय, त्याचं जे शरीर आहे त्याला जन्म मृत्यू जरा व्याधीतून जावं लागत नाही आणि आपण कसं 3 गुणांनी आपण बद्ध झालेलो असतो किंवा ते 3 गुण आहेत ते आपल्यावर कार्य करत असतात. तसं कृष्णावर या 3 गुणांचा कुठलाच असर पडत नाही म्हणून त्याचं जे रूप आहे ते जे स्वरूप आहे ते दिव्य आहे. आणि हे मी तुम्हाला सांगितलं अवतरणेचा अर्थ म्हणजे काय की त्याच्या ग्रहावरून गोलोक त्याच्या धामातून गोलोक वृंदावनातून तो भूतलावर येतो. का येतो हे तुम्हाला मी सांगितलंय 4थ्या अध्यायात की त्यांच्या साधूंचं रक्षण करणे, दुष्टांचा नाश करणे, धर्माची स्थापना करणे आणि आपल्या भक्तांना आनंद देणे हे मुख्य हेतू असतात की कृष्ण भूतलावर येतो. त्याचं कार्य झाल्यावर तो परत आपल्या धामाला जातो म्हणजे त्याचा जन्म आणि मृत्यू नसतो तर तो अवतरतो असं आपण म्हणतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मोघाशा मोघ कर्माणः मोघ ज्ञाना विचेतसः राक्षसीम आसुरीम चैव प्रकृती मोहिनीम श्रितः. जे अशा प्रकारे गोंधळलेले आहेत ते राक्षसी आणि नास्तिक विचारांनी आकर्षित होतात. त्या भ्रमित अवस्थेत त्यांच्या मुक्तीच्या आशा, त्यांचे फलदायी क्रियाकलाप आणि त्यांची ज्ञान संस्कृती या सर्वांचा पराभव झाला आहे. हरे कृष्ण. आता हे ही जी लोक आहेत जे कृष्णाला समजतात की तो परमेश्वर नाहीये, तो आपल्यासारखाच एक मानव आहे, हे मूर्ख आहेत. मग या मूर्ख लोकांचं पुढे काय होतं, ते कोणता विचार करतात तर ते इकडे दिलंय. ही लोक कशी असतात, गोंधळलेली असतात आणि ते राक्षसी आणि नास्तिक विचाराने आकर्षित होतात आणि त्यांच्या मुक्तीच्या आशा म्हणजे ते कधीच मुक्त होऊ शकत नाही. जन्म मृत्यू जरा व्याधी जन्म मृत्यूच्या चक्रात ते अडकून बसलेले असतात आणि त्यांचे फलदायी क्रियाकलाप, त्यांची ज्ञान संस्कृती या सर्वांचा पराभव होतो. म्हणजे थोडक्यात आपल्याला इकडे सांगितलेलं आहे की जे कृष्णाला परमेश्वर मानत नाही त्यांचा ते जे काही करतील त्यात त्यांचा पराभवच होतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा.
महात्मानस्तु मां पार्थ दैवीम प्रकृतिमाश्रितः भजन्तन्यन्य मनसः ज्ञात्वा भूतादिम अव्ययम्. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदी कारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने सांगितलंय की जे लोक त्याला परमेश्वर मानत नाही त्यांचं काय काय होतं. आता इकडे राक्षसी आणि नास्तिक विचार. आता रावण हा राक्षस होता. त्यांनी खूप तप केला आणि तो शंकराचा खूप मोठा भक्तही होता. पण त्याच्या पाठचा उद्देश काय होता रावणाचा, की मला देवापेक्षा बलवान व्हायचंय, देवाकडे जे जे काय आहे ते मला हिरावून घ्यायचं आहे. तर असा त्याचा विचार होता. तर अशा विचारामुळे काय झालं, शेवटी त्याचा पराभव झाला. नास्तिक लोक, आता तुम्ही बघा अनेक सायंटिस्ट असतात, ते सायंटिस्ट काय म्हणतात, देव नाहीये, परमेश्वर हा अजिबात नाहीये, जे काय आहे ते सायन्स आहे, त्याचं सर्वाचं एक्सप्लेनेशन आम्ही तुला देऊ शकतो. मग हे जे मोठमोठे सायंटिस्ट असतात त्यांचं सुद्धा काय होतं, त्यांचा सुद्धा शेवटी पराभव होतो. ते मोठमोठे थिअरीज घेऊन येतात आणि ते जे लॉज असतात, त्या ज्या थिअरीज असतात, ते काही शतकांनी त्याचा पराभव होतो. म्हणजे ते म्हणतात की ही जी अगोदर थिअरी होती ही पूर्ण चुकीची आहे आणि नवीन सायंटिस्ट कुठली तरी नवीन थिअरी पुढे ठेवतो आणि ती एक्सेप्ट केली जाते. तर अशा तऱ्हेने जे राक्षसी आणि नास्तिक असतात त्यांचा पराभव होतो. मग जे कृष्णाचे भक्त असतात, ज्यांनी कृष्णाचा आश्रय घेतला, त्यांचं काय होतं हे सुद्धा आपल्याला कृष्णाने सांगितलं. तर महात्मा म्हणजे कोण, आपण महात्मा म्हणजे हा शब्द एकदम कॅज्युअली वापरतो. महात्मा गांधी किंवा मोठी विभूती असे तिला आपण महात्मा म्हणतो. पण महात्मा म्हणजे कोण, महात्मा म्हणजे की जे मोहित झालेले नाही. इकडे जे राक्षसी आणि नास्तिक आहेत ते कसे आहेत, ते गोंधळलेले आहेत. पण हे लोक कसे आहेत, महात्मे जन, ते गोंधळलेले नाहीये. त्यांच्या मनामध्ये क्लॅरिटी आहे, त्यांना माहिती आहे की ईश्वरांचा ईश्वर सुद्धा परमेश्वर आहे. मग आपण काय केलं पाहिजे, दैवी प्रकृतीचा आश्रय घेतला पाहिजे, भौतिक प्रकृतीचा आश्रय घेतला नाही पाहिजे. दैवी प्रकृती म्हणजे योग माया, म्हणजे आपण कृष्णाचा आश्रय घेतला पाहिजे, कृष्णाच्या कमल चरणांचा आश्रय घेतला पाहिजे. मग असं करण्यासाठी ते काय करतात, ते भक्तीमध्ये पूर्णपणे व्यस्त असतात आणि ते भक्तीमध्ये व्यस्त असल्यामुळे ते कृष्ण कोण आहे, तो अविनाशी आहे, तो सृष्टीचा आदी कारण आहे, पुरुषोत्तम आहे, हे ते जाणतात. अशा जणांना असे जे भक्त आहेत त्यांना महात्मा म्हणतात. म्हणजे जर तुम्हाला महात्मा व्हायचा असेल तर तुम्ही कृष्णाच्या कमल चरणांचा आश्रय घेतला पाहिजे. मग मात्र ही जी माया आहे, जी त्रिगुणात्मक शक्ती आहे, ती तुम्हाला काहीच करू शकणार नाही. आता इकडे एक गोष्ट आहे, ही इकडे हे माधवेंद्र पुरी आहे. हे माधवेंद्र पुरी कृष्णाचे खूप मोठे भक्त होते आणि ते दक्षिण भारतेत राहत होते. एकदा त्यांनी विचार केला की आपण वृंदावनात जाऊया आणि ते वृंदावनात गेले. तिकडे गोवर्धन परिक्रमा केली आणि मग अनेक कृष्ण मंदिरं बघितली. संध्याकाळ झाल्यानंतर ते एका झाडाखाली बसले आणि जप करत होते, हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम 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 हरे हरे. तर भक्तांमध्ये सुद्धा 3 स्तर असतात, कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी. तर माधवेंद्र पुरी हे उत्तम अधिकारी होते आणि ते पूर्ण जाणत होते की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. आणि भक्त असल्यामुळे ते जणू काही त्यांच्या शरीरापासून डिटॅच्ड होते, म्हणजे त्यांना शरीराची आसक्ती नव्हती. एवढं की ते जेव्हा जप करायला बसायचे तेव्हा त्यांना भूक जरी लागली तरी ते लक्ष नाही द्यायचे, कुठेही भिक्षा मागायला जायचे नाही. याला अजगर वृत्ती म्हणतात. जिकडे आहेत तिकडेच बसलेले असायचे. काही लोक त्यांना येऊन काहीतरी खायला आणून द्यायचे, ते खायचे, पण अजिबात ते भिक्षा मागायला कोणाच्या घरी जायचे नाही. तर असं त्या दिवशी ते यमुनेच्या काठी वृंदावनामध्ये संध्याकाळी जप करत बसले होते. आणि मग थोड्या वेळाने तिकडे एक मुलगा आला आणि तो मुलगा त्यांना म्हणाला की बाबा, माझ्या आईनी मला तुमच्याकडे पाठवलेलं आहे. माझ्या आईनी तुम्हाला या मडक्यामध्ये दूध दिलेलं आहे, ते दूध तुम्ही घ्या. माझ्या आईनी मला सांगितलंय की हे जे बाबा आहेत ना झाडाखाली बसलेले, हे सकाळपासून उपास करत आहे आणि माझ्या वृंदावनामध्ये, माझ्या गावामध्ये कोणीच उपाशी राहत नाही आणि कोणीही कोणीही उपास करत नाही, उपाशी राहत नाही आणि उपासही करत नाही. तर तुम्ही आता हे दूध घ्या म्हणून हे दूध घ्या आणि मी एक 15-20 मिनिटांनी परत येईन आणि मी हे मडकं आहे ते घेऊन जाईन आणि हे मडकं तुम्ही टाकू नका, नाही तर माझी आई मला ओरडेल. आता मला लगेच घरी जायचंय, माझ्या गायी आहेत ते इकडे त्यांचं गवत चरून झालेलं आहे, आता त्यांना घेऊन मी घरी जाणार आहे. मग हे माधवेंद्र पुरी ते दूध घेतात. खूप स्वादिष्ट दूध असतं आणि मग वाट बघत बसतात की हा मुलगा येईल येईल म्हणून, आणि हा काय मुलगा येत नाही. मग ते आजूबाजूला विचारतात लोकांना, अरे इकडे एक मुलगा आला होता, त्यांनी मला हे मडकं दिलं आणि इकडे गायी त्याच्या चरत होत्या, त्यांना घेऊन तो परत गेला, कुठे राहतो तो, मी हे मडकं जाऊन त्याला देऊन येईल. मग ते म्हणतात, कोण मुलगा, काय आम्हाला काही माहित नाही, इकडे तर कितीतरी मुलं गायींना चरायला घेऊन जातात, कुठल्या मुलाबद्दल बोलताय तुम्ही. मग असं झाल्यावर वाट बघून थोड्या वेळाने त्यांना झोप लागली आणि झोपेमध्ये हाच मुलगा त्यांच्या स्वप्नामध्ये आला आणि म्हणाला की माधवेंद्र पुरी, तुम्ही मला ओळखलं नाही का, मी कोण आहे, माझं नाव गोपाळ आहे आणि मी तुझ्यासाठी खूप दिवस वाट बघत आहे. आता सकाळी उठल्यानंतर तुम्ही गोवर्धन पर्वतावर जा आणि तिकडे एका बाजूला जी झुडपं आहे त्या झुडपांच्या मध्ये मला एका पुजाऱ्याने ठेवलेलं आहे, कारण जेव्हा मोहम्मदन लोकांनी या माझ्या मंदिरावर हल्ला केला तेव्हा तो जो पुजारी होता तो खूप घाबरला. त्यांनी लगेच मला गोवर्धन पर्वतावर या झाडा झुडपामध्ये ठेवलं आणि तेव्हापासून मला खूप त्रास होतोय. मला इकडे जे या झाडाचे जे काटे आहेत ते बोचतायत आणि उन्हाळ्यामध्ये खूप अंगाची दाह होते. तर मला लगेचच्या लगेच इकडनं काढ, मला चंदन लाव आणि मला खूप खूप भूक लागली, मला खूप छान खायला दे. असं म्हटलं. असं म्हटल्यानंतर खाडकन माधवेंद्र पुरी उठले. उठल्यानंतर त्यांनी इकडे तिकडे बघितलं आणि त्यांना खूप वाईट वाटलं, डोळ्यातून पाणी येऊ लागलं की मी कृष्णाकडून सेवा घेतली,
मग या मुलांनी स्वप्नामध्ये त्यांना बरोबर जागा दाखवली होती, कसं जायचं गोवर्धन पर्वतावर, कुठून जायचं, कुठे ती झुडपं आहेत. त्याप्रमाणे माधवेंद्र पुरी तिकडे गेले आणि तिकडे गेल्यानंतर खरोखर आणि जाताना ते गावकरी पण घेऊन गेले काही, आणि खरोखर त्यांना तिकडे कृष्णाची मूर्ती दिसली. मग त्यांनी ती मूर्ती आणली आणि सकाळी त्या गावातल्या सर्व लोकांना जेवायला बोलवलं, अभिषेक केला, त्या मूर्तीला चंदन लावलं आणि खूप जेवण केलं आणि सर्व गावकऱ्यांना प्रसाद म्हणून त्यांना जेवायला बोलवलं. आणि हीच जी मूर्ती आहे आज नाथद्वारेला श्रीनाथजी म्हणून हीच मूर्ती तुम्हाला दिसेल. तर अशा तऱ्हेने हे जे कृष्णाचे भक्त असतात ते महात्मे असतात. तर आता आपण ऐकूया की हे जे महात्मे आहेत हे काय करतात, दिवसभर काय करतात, ते सुद्धा इकडे कृष्णाने सांगितलेलं आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रतः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हे महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत, मला वंदन करीत, भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे काय म्हटलंय, सततम कीर्तयंतो माम, सतत जप करत असतात, सतत कीर्तन करत असतात, सतत कृष्णाची स्तुती गात असतात. असं नाही सकाळी 1 तास, रात्री 1 तास झालं, आता माझं दिवसभराचा जप झाला, कीर्तन झालं, वाचन झालं, सगळं झालं, असं नाही. सतत कीर्तन करत असतात. आणि कसे करत असतात, दृढ निश्चयाने. म्हणजे या महात्मे जन जे आहेत यांना सुद्धा कृष्णाचा जप करताना किंवा कुठलंही आध्यात्मिक कार्य करताना अडथळे येतात, पण दृढ निश्चयाने ते प्रयत्न करत असतात. तर आणि नित्य उपासना करत असतात की आज मला बरं नाही, चला आज मी आता काही नाही करत, किंवा आज माझं शेड्यूल टाईट आहे, हे मी काही करत नाही, असं नाही. त्यांचं नित्य उपासना आणि सतत कीर्तन चालू असतं. हरे कृष्ण. हरे कुमुद कृष्णा. माताजी. हरे कृष्णा. पिता हम अस्य जगतः माता धाता पितामहः वेद्यं पवित्रम् ओंकारः ऋक्सामायजुरेव च. मी या जगताचा पिता, माता, आधार आणि पितामह आहे. एक ज्ञेय, शुद्धीकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेद ही मीच आहे. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण आपल्याला काय सांगतो, मी या जगताचा पिता आहे. परत 14व्या अध्यायात सुद्धा कृष्णाने सांगितलंय, मी तुमचा सर्वांचा पिता आहे, मी माताही आहे. म्हणजे जणू काही कृष्ण आपलं पालन पोषण करतोय, म्हणजे तो आपला माता आहे. आणि पितामह, पितामह म्हणजे आजोबा. म्हणजे असं बघायला गेलं तर आपला प्रायमरी किंवा पहिला सृष्टी करता कोण आहे, ब्रह्मदेव आहे. त्यांनी ही सर्व सृष्टी निर्माण केलेली आहे. म्हणजे ब्रह्मदेवाला आपण म्हणू शकतो की ते आपले पिता आहे. आणि ब्रह्मदेवाचा पिता कोण आहे, कृष्ण. म्हणजे अशा हे जर तुम्ही गेला या चॅनेल थ्रू जर बघितलं तर कृष्ण कोण आहेत, आपले आजोबा, पितामह. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मीच ध्येय, पोषण करता, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जिवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय, सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीज ही मीच आहे. हे अर्जुना, मी उष्णता देतो आणि मीच पाऊस थांबवतो आणि पाडवतोही मी. अमृत तत्व आहे आणि मूर्तिमंत मृत्यू मीच आहे. सत आणि असत म्हणजे चेतन आणि जड पदार्थ दोन्ही माझ्यामध्येच स्थित आहे. हरे कृष्ण.
म्हणजे इकडे आपल्याला काय सांगतोय की मी सर्व काही आहे, मृत्यू देखील मीच आहे. एक स्वामी होते, तर एकदा त्यांना त्यांचे मित्र भेटले खूप वर्षांनी. आणि ते मित्र, या मित्राकडे बघून, अरे तू स्वामी झालास का, तू हे काय सांगतोय सगळं, की तुम्ही जप करा, कृष्णाचं करा, शेवटी तूही मरणार आहेस आणि मीही मरणार आहे, मग आहे ते जग आता मला एन्जॉय करू दे, मी खूप मजा करीन, हे काय सारखं जप करत बसा, हे खाऊ नको ते खाऊ नको. मग ते जे स्वामी होते ते असं म्हणाले की हे बघ, मृत्यू तुलाही आहे मलाही आहे, पण ज्या वेळेला मृत्यू तुला येईल तेव्हा तुझी परिस्थिती आणि माझी परिस्थिती कशी असेल. आता एखाद्या मांजरानी उंदीर पकडला, आपल्या जबड्यामध्ये उंदीर ठेवला, की त्या उंदराला माहितीये, तो घाबरून जाईल की आता काही क्षणासाठी मी जिवंत राहणार आहे. आणि त्याच मांजरानी आपल्या पिल्लाला तोंडात पकडलं, त्या पिल्लाला काय वाटतं, खूप सुरक्षित वाटतं, घाबरत नाही ते पिल्लू. आणि अशाच तऱ्हेने जे भक्त असतात त्यांचा मृत्यू कसा होतो, अगदी अलगद तऱ्हेने कृष्ण त्यांना उचलून घेऊन जातो. पण जे अभक्त असतात ते मात्र मृत्यूला तर घाबरतात आणि मृत्यू येण्या अगोदर सुद्धा ते खूप घाबरलेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे स्वर्ग लोकाची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझेच पूजन करतात. असे पाप कर्मापासून शुद्ध झालेले लोक इंद्रियाच्या पुण्य लोकामध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवाप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. श्लोक क्रम 21. याप्रमाणे स्वर्ग लोकातील अमर्याद विषय सुखाचा भोग घेऊन पुण्यकर्म क्षीण झाल्यावर ते पुन्हा या मृत्यू लोकात परत येतात. अशा रीतीने वेदोक्त धर्माचे सिद्धांताचे पालन करून जे इंद्रिय भोग प्राप्त करतात त्यांना पुन्हा पुन्हा केवळ जन्म मृत्यूच्या चक्रात पडावे लागते. हरे कृष्ण. आता जे वेदांचं आचरण करतात म्हणजे काय, लोक दान धर्म करतात, गरीब लोकांची मदत करतात, रुग्णांची सेवा करतात, अशी जी लोक आहेत त्यांचं प्रमोशन होतं. कुठे होतं, ते इंद्र लोकात जातात, उच्च ग्रह स्वर्ग लोकात जातात. मग त्याच्या नंतर तिकडचा आनंद उपभोगल्यावर काय होतं, त्यांचा जो बॅलन्स आहे ना पुण्याचा, तो क्षीण होतो आणि फायनली झिरो बॅलन्स झाल्यावर ते कुठे येतात, परत या पृथ्वीवर जन्म घेतात. ज्याप्रमाणे हे जायंट व्हील दाखवलेलं आहे, वर गेल्यावर खाली येतच, अगदी त्याचप्रमाणे की हा जो त्यांना आनंद उपभोगायला मिळतो स्वर्ग लोकात, तो देखील तात्पुरता असतो, कायमचा नसतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अनन्यश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. पण जे माझी भक्तिभावाने पूजा करतात, माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करतात, त्याच्याकडे जे ओढ आहे ते मी त्याच्याकडे नेतो आणि त्याच्याकडे जे आहे ते जपतो. हरे कृष्ण. म्हणजे कोणी जर तुम्हाला विचारलं भगवद्गीतेचं श्रुती फलश्रुती काय आहे, तर तुम्ही काय सांगाल, हा श्लोक अध्याय 9 22वा श्लोक, एका श्लोकात कृष्णाने सगळं सांगितलेलं आहे. आता समजा जर तुम्ही इतर स्तोत्र जर इतर स्तोत्र वाचत असता, तर जनरली काय असतं, आरोग्य, सुख, संपत्ती, संतती, धन धान्य, सुख, शांती, समाधान, या गोष्टी फलश्रुतीमध्ये असतात. पण एका शब्दात इकडे कृष्णाने सांगितलंय, जे अनन्य भावाने माझं चिंतन करतात त्यांच्याकडे जे काही आहे ते मी जपतो आणि जे काही नाही ते मी त्यांना देतो. म्हणजे एखादा खूप श्रीमंत माणूस असेल
आणि त्याचं आरोग्य चांगलं नसेल तर कृष्ण त्याचे पैसे पण राखेल आणि त्याला चांगलं आरोग्यही देईल. आणि एखाद्या माणसाकडे आरोग्य चांगलं असेल, पैसे नसतील, तर कृष्ण काय करेल, त्याचं आरोग्य तर राखेलच आणि त्याला संपत्तीही देईल. योगक्षेमम वहाम्यहम ही LIC चा हा लोगो आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. येऽप्यन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्वितः तेऽपि मामेव कौन्तेय यजन्त्या विधिपूर्वकम्. हे कौन्तेया, जे लोक इतर देवतांचे भक्त आहेत आणि जे त्यांचे श्रद्धेने पूजन करतात ते वस्तुतः माझेच पूजन करतात, परंतु त्यांची ती आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते. हरे कृष्णा. म्हणजे इकडे कृष्ण आपल्याला काय सांगत आहे की मी सर्वांचा ईश्वर आहे, मी या सर्वांचा कंट्रोलर आहे. पण काही लोक जाणत नाहीत हे आणि चुकीच्या मार्गाने जातात. कोणाला चांगली पत्नी हवी असेल तर ते काय करतात, उमाची किंवा पार्वतीची पूजा करतात, तिची आराधना करतात. कोणाला खूप आरोग्य चांगलं पाहिजे, सूर्यदेवाचा मंत्र म्हणतात. कोणाला ज्ञान पाहिजे, ते सरस्वतीकडे जातात. पण कृष्ण काय सांगतो आपल्याला, ही आराधना चुकीच्या मार्गाने केलेली असते आणि वस्तुतः ते माझेच पूजन करतात. कारण सर्वांच्या हृदयात, देव देवतांच्या हृदयामध्ये सुद्धा कृष्ण आहे. मग हे जे देव देवता आहेत हे साधे नाहीयेत, त्यांच्याकडे प्रचंड तपोबल आहे आणि त्यांची पॉवर पण खूपच आहे. ज्याप्रमाणे एखादी मुंगी समजा जर तुमच्या टेबलावर तुम्हाला दिसली, सहजपणे तुम्ही चिमटीत पकडून काही प्रयास न करता तिला मारू शकता. अगदी त्याचप्रमाणे हे जे देव देवता आहेत हे कृष्णाचे शुद्ध भक्त आहेत. आपण जर त्यांच्याकडे गेलो तर काय मागायचं की मला कृष्ण भक्ती दे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. यान्ते देवव्रता देवान् पितृन्यान्ते पितृव्रतः भूतानि यान्ति भूतेज्या यान्ति मध्य जिनोपि मा. जे देवताची पूजा करतात ते देवतांमध्ये जन्म घेतात. जे भूत आणि आत्मा यांची पूजा करतात ते अशा प्राण्यांमध्ये जन्म घेतात. जे पूर्वजांची पूजा करतात ते पूर्वजाकडे जातात आणि जी माझी उपासना करतात ते माझ्या बरोबर राहतील. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलंय, तुम्ही ज्या देवताची पूजा करता त्या लोकात तुम्ही जाता. हरे कृष्णा. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तद् अहं भक्त्युपरीतम् अश्नामि प्रयतात्मनः. जर कोणी मला प्रेमाने आणि भक्तीने एखादे पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तर मी ते स्वीकारेन. हरे कृष्ण. म्हणजे बघा, कृष्ण या पूर्ण ब्रह्मांडाचा नायक आहे. पूर्ण सृष्टी, एकच ब्रह्मांड नाही, हजारो ब्रह्मांडांचा नायक कृष्ण आहे. अनंत ब्रह्मांड नायक आहे तो. सर्व ब्रह्मांडाचा कंट्रोलर आहे. त्याची सेवा करायला अवघड आहे का? नाही, खूपच सोपी आहे. आणि कृष्ण आता आपला मित्र झालेला आहे. कृष्ण आपल्याला सांगतो की मी काय काय स्वीकार करतो. कोणी मला प्रेमाने आणि भक्तीने पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तर मी ते स्वीकारतो. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतोय आपल्याला की मी साध्या साध्या गोष्टी जरी तुम्हाला दिल्या तरी देखील त्यामध्ये भक्ती असेल, प्रेम असेल तरी मी ते स्वीकारतो. म्हणजे आपल्याला लक्षात आलं पाहिजे, या गोष्टी आपण देऊ शकतो का कृष्णाला? अगदी रोज सकाळ संध्याकाळ देऊ शकतो. मग त्या द्यायच्या. हरे हरे कृष्ण. कृष्णा. यत् करोषि यद् अश्नासि यज्जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौन्तेय
तत्कुरुष्व मदर्पणम. हे कुंतीपुत्र, तू जे काही करतोस, ते जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस, ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण. म्हणजे हा श्लोक वाचल्यावर आपलं एक पक्क मत होतं की आई जसं मुलाला सांगते ना, तू जे जे काय करतोस ते पहिल्यांदा मला दाखव, त्याप्रमाणे कृष्ण आपल्याला सांगतोय तू जे जे काही करतोयस ते पहिल्यांदा मला अर्पण कर आणि मगच ते कर. हे का कृष्ण आपल्याला सांगत आहे? कारण जे जे काय आपण खातो किंवा जो कुठलाही तप करतो, जे काय करतो आपण, तर त्यातली जी पाप त्यामध्ये असेल ते पाप तो काढून घेतो आणि असं केल्याने काय होतं, आपल्याला कृष्ण प्राप्ती होते. हरे कृष्णा. समोहम सर्वभूतेषु न मे द्वेष्योऽस्ति न प्रियः. ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. मी कोणाचा द्वेष करत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करत नाही. सर्वजण मला सारखेच आहेत, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. हरे कृष्ण. आता कृष्ण काय म्हणतोय, मी कोणाचा द्वेष करत नाही, मी पक्षपाती करत नाही, सर्वजण मला सारखेच आहे, परंतु जो भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे. बघा कसं आहे, आता समजा जर एक भिकारी आला आणि त्यांनी दार ठोकलं आणि एका बाईनी दार उघडलं. तो म्हणाला की मला खूप भूक लागली आहे आणि बाई चांगली आहे, दयाळू आहे, ती जाते फ्रीज उघडते, आपलं काही शिळं काही असेल तर ते त्याला ती देते, तो भिकारी घेतो आणि जातो. आता तिचा मुलगा तोही घरी आहे, तो म्हणाला आई मला खूप भूक लागली आहे. आई काय म्हणेल, अरे माझ्या मुलाला भूक लागली, चला मी बटाटे वडे करीन, शिरा करीन, त्याला जे काय आवडतं ते खायला करीन ना. मग अगदी त्याचप्रमाणे कृष्ण जरी कोणाचा द्वेष करत नाही तरी मात्र जे भक्त आहेत ते कृष्णाच्या हृदयात राहतात. कृष्ण त्यांची क्षणोक्षणी काळजी घेत असतो, त्यांना काय हवं काय नको याच्याकडे लक्ष देत असतो. ज्याप्रमाणे माधवेंद्र पुरीने काही खाल्लं नव्हतं, कृष्ण तिकडे गेला आणि त्यांना दूध दिलं. तर अशा तऱ्हेने जे कृष्णाचे भक्त असतात ते कृष्णाच्या आश्रयाखाली असतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अपि चेत्सो दुराचारः भजते मामनन्यभाक् साधुरेव समन्तव्यः सम्यक् व्यवसितो हि सः. जरी एखाद्याने अति घृणास्पद कृत्य केले तरी तो भक्ती सेवेत गुंतला असेल तर तो योग्य स्थितीत असल्यामुळे त्याला संत मानले पाहिजे. हरे कृष्ण. ही मी तुम्हाला जगाई मदाईची गोष्ट सांगितली होती. हा, ते जेव्हा चैतन्य ते काय करत होते, लोकांना लुटत होते, खून करत होते, चोऱ्या करत होते, स्त्री गमन करत होते, परंतु त्यांनी चैतन्य महाप्रभूंचा आश्रय घेतल्यानंतर मात्र ते वैष्णव झाले. किंवा ती वेश्या हरिदास ठाकूरांकडे गेली त्यांना बदनाम करण्यासाठी, पण ती सुद्धा तिचं रूपांतर एका शुद्ध वैष्णवीमध्ये झालं. मग अशा लोकांचा जो गतकाळ आहे त्याबद्दल आपण कधी बोलत नाही आणि त्यांना काय आपण संतच मानतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. क्षेत्रं भवति धर्मात्मा शाश्वत शांति निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यति. तो त्वरित नीतिमान बनतो आणि शाश्वत शांती प्राप्त करतो. हे कोणते पुत्र, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. निर्भय हो आणि ही घोषणा कर. हरे कृष्ण. आता कृष्णाचा भक्त मग कसाही असू देतो, अगोदर कितीही पाप
केलं असू दे, एकदा की तो कृष्णाच्या शरण गेल्यावर तो लगेच कसा होतो, नीतिमान होतो, शाश्वत शांती प्राप्त करतो. आणि इकडे कृष्ण अर्जुनाला का सांगतोय, हे कुंतीपुत्रा, माझ्या भक्तीचा कधीही नाश होत नाही, निर्भयी हो आणि ही घोषणा कर. कृष्णाला घोषणा करता येत नाही का? त्याला करता येते, पण कृष्ण आपल्या भक्तांच्या अधीन असतो. एखाद्या वेळेस कृष्णाने ही घोषणा केली तर तो कदाचित असं होईल, कधीतरी तो ऐकणार नाही, पण भक्तांच्या अधीन असलेले श्रीकृष्ण भक्तांनी बोललेली प्रत्येक गोष्ट सत्य करतात. त्याच्यामुळे कृष्ण अर्जुनाला सांगत आहे की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही, निर्भय हो आणि ही घोषणा कर. कारण भक्तांनी बोललेलं 100% असं कधीच होणार नाही की भक्तांनी बोललेलं आहे काही आणि ते कृष्णाने ऐकलेलं नाही. कुमुद माताजी. माताजी मी येते थोड्या वेळात. बरं, तर असं कधीच होणार नाही, पण कृष्णानेच जर ही घोषणा केली तर 1% तरी ती शक्यता आहे. आणि जेव्हा भक्त जे काय बोलतो ते कृष्ण करतोच. त्याच्यामुळे कृष्ण इकडे अर्जुनाला सांगतोय की निर्भयी हो आणि घोषणा कर. मां हि पार्थ व्यपाश्रित्य येऽपि स्युः पापयोनयः स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रास् यान्ति परां गतिम्. हे पृथाच्या पुत्रा, जे माझा आश्रय घेतात, जरी ते निम्न जन्माचे असतील, स्त्रिया, वैश्य तसेच शूद्र सर्वोच्च स्थानापर्यंत पोहोचू शकतात. म्हणजे कृष्णाकडे जायला असं नाही की आपण ब्राह्मणच असायला पाहिजे, असं नाही, कोणीही कृष्णापर्यंत जाऊ शकतं, कोणालाही कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. आता हे शेवटचा श्लोक आहे. मन्मना भव मद्भक्तो मध्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वैव मात्मानं मत्परायणः. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर, माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतोय आपल्याला की काही गोष्टी या ज्या इकडे सांगितलेल्या हा एकदम भक्तीचा गुह्य भाग आहे. आणि हेच हा श्लोक कृष्णाने 18व्या अध्यायामध्ये 65वा श्लोक आहे, हाच श्लोक परत एकदा रिपीट केलेला आहे. म्हणजे कृष्ण जे परत आपल्याला सांगतोय ते खूप महत्वाचं आहे. हा श्लोक जणू काही आपण आपल्या घरी लाल अक्षरात लिहून लावला पाहिजे भिंतीवर. कृष्णाने काय सांगितलंय, आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर, माझा भक्त हो, मला नमस्कार कर, माझे पूजन कर. म्हणजे जर आपल्याला कृष्ण प्राप्ती हवी असेल तर या गोष्टी आपल्याला करायला हव्यात. आता आपला आजचा अध्याय झालेला आहे, तर आपल्याला कृष्णाने काय सांगितलंय त्याच्या ज्ञानाबद्दल आपल्याला थोडी माहिती दिलेली आहे. मग कृष्णाकडे जर जायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतं, त्याच्या कमल चरणांचा आश्रय घ्यावा लागतो. म्हणजे त्याचं सतत कीर्तन करावं लागतं, भक्तीमध्ये पूर्णपणे व्यस्त राहावं लागतं. मग अनन्य भक्तीबद्दल कृष्णाने सांगितलंय की अनन्य भक्तीने तुम्ही मला जे काही अर्पण करता ते मी स्वीकारतो आणि तुम्ही माझी अनन्य भक्ती केली तर तुम्हाला निश्चितच माझी प्राप्ती होते. तर आता हा अध्याय झालेला आहे. तुम्हाला काही प्रश्न आहेत का? जिग्ना माताजी आलेले आहेत का? हा माताजी, आम्ही येस यू कॅन स्टार्ट. ओके माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. गीता महात्म्य श्लोक ग्लोरीज ऑफ गीता in Sanskrit. Please forgive me for my mistakes. Gita Sastramidam Punyam
यहाँ पते प्रयता पुमान् विष्णुपदमावाप्नोति भयशोकादिवजितः गीता अध्ययनाशीलास्य प्राणायामापरस्य च नैव शान्तिः पापानि पूर्वजन्म कृतानि च मलानिर्मोचनं पुंसां जलास्नानं दिने दिने सकृत्गीतामभाषि स्नानं संसरामलनाशनम् गीतासु गीतकर्तव्य किम् अन्यायि शस्त्रविस्तरै या स्वयं पद्मनाभायास मुखपद्माद्विनिश्रिता भारत अमृत सर्वाशं विष्णोर्वक्रद्विनिश्रिता गीता गंगोदकां पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दनः पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीता अमृतं महात् एकं सहस्रदेवकी पुत्र गीताम् एको देवो देवकी पुत्र एव एको मन्त्रस्य तस्य नामानि यानि कर्मापि एकं तस्य देवस्य सेवा। हरे कृष्ण माता जी। हरे कृष्णा, थैंक यू।